पवित्र कार्य इमाने इतबारे करत शिक्षक, विद्यार्थी यांसह अनेकांना गुरुस्थानी असणारे आणि शिक्षण क्षेत्रात दास बनून वाहून घेत जीवन समर्पित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे गुरुदास कुबल गुरुजी. ते कोळझरचे केंद्र प्रमुख तथा दोडामार्ग गट साधन केंद्राचे गट समन्वयक. 36 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून 31 डिसेंबर 2024 ला वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त सपत्नीक त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. याच निमित्तानं त्यांच्या जीवनावर टाकलेला प्रकाशझोत. भविष्यातील स्वप्न अनेक असतात, त्याचा पाठपुरावा केल्यास यश दूर नाही. असाच स्वप्नांचा पाठपुरावा करताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक गुरुदास जनार्दन कुबल यांनी शिक्षणाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी घडवले. त्यांचे कित्येक विद्यार्थी आज उच्च पदस्थ अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. समाज घडवण्याचं ध्येय वेडे स्वप्न घेऊन ते 1988 सालापासून शिक्षकी पेशात आले. मुळातच मनमिळाऊ, कामसू आणि विद्यार्थी प्रेमी असल्यानं त्यांनी अनेक विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षेत सहभाग घडवून आणला. शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विषय तज्ज्ञ, गट समन्वयक आणि शिक्षक पतपेढीचे अध्यक्षपद भूषवणं इथपर्यंतचा त्यांचा प्रवास हा थक्क करणार आहे. एका सामान्य कृषी कुटुंबात जन्मलेला मुलगा समाजभान ठेवून आपली शिक्षकी पेशातील कारकीर्द तेवढ्याच ताकदीनं निभावतो याचा सर्वांना सार्थ अभिमान आहे. स्वतःच्या करिअर बरोबर भावंडांच्या करिअरसाठी तेवढ्याच जबाबदारीनं काम केलं. म्हणून आज वकिली, शिक्षक, उद्योगधंदा या क्षेत्रात त्यांची इतर भावंडही दिसतात. प्रसंगावधान राखून आलेल्या प्रसंगावर मात करणं, त्याचबरोबर सहनशीलता हा सगळ्यात मोठा गुण त्यांच्या अंगी आहे. आपल्या भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी दिवस रात्र झटून पायी प्रवास करून मांगेली सारख्या खेडेगावात 7 वर्ष नोकरी केली. 4थी पर्यंत शाळा होती, ती धडपड करून 7वी पर्यंत करून घेतली. म्हणूनच मांगेलीत शिक्षणाची गंगोत्री निर्माण झाली. विविध सामाजिक उपक्रम, शासकीय सुविधा समाजापर्यंत पोहोचवण्याची तळमळ किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपण दूर करण्यासाठी शासनाला करण्यात येणारं सहाय्य असो, ते नेहमीच आघाडीवर असायचे. आपल्या वयातील 36 वर्ष त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. शिक्षणाबरोबरच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा आदी क्षेत्रातही ते कार्यरत आहेत. जनजागृतीच्या विविध उपक्रमात सातत्यानं त्यांनी काम केलंय. गोरगरिबांना शिक्षण देताना त्यांनी शुल्काबाबत कधीच आग्रह धरला नाही. आजपर्यंत गरजूंना सढळ हाताने मदत केली. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे दोडामार्ग ज्युनियर कॉलेजमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांपैकी दरवर्षी 1-2 गरजू विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च ते करीत असत, पण कधी स्वतःच्या नावाचा उल्लेख त्यांनी करू दिला नाही. या त्यांच्या इथपर्यंतच्या प्रवासात त्यांच्या पत्नीची त्यांना सदैव साथ लाभली. आपल्याकडे जे आहे त्यातला थोडा हिस्सा दुसऱ्याला द्यावा ही कृतज्ञतेची भावना मनात ठेवूनच त्यांनी आजपर्यंत प्रवास केलाय. त्याचं बाळकडू त्यांना आई बाबांकडूनच मिळालंय. आई बाबांची समाजाप्रती असलेली ओढ त्यांनी कायम मनात बाळगली. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज सेवानिवृत्तीच्या निमित्तानं थांबतोय, पण त्यांचा हा प्रवास सेवानिवृत्तीनंतरही अविरत सुरूच राहील. आज त्यांचे वडील हयात नसले तरी त्यांची आशीर्वाद रूपी कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडत राहील. आपल्या मुलानं कौटुंबिक जबाबदारी सोबतच सामाजिक कार्याची धुरा यशस्वीपणे सांभाळली या जाणीवेनं त्यांची मान नक्कीच उंचावत असेल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 1988 मध्ये रुजू झाल्यापासून त्यात सेवानिवृत्त होईपर्यंत त्यांनी शाळेच्या प्रगतीसाठी आणि उज्ज्वल निकालासाठी निरंतर धडपड सुरू ठेवली आहे. शिस्त आणि दर्जा ही त्यांच्या अध्यापनाची तत्त्वे आहेत, ती त्यांनी अगदी पहिल्या दिवसापासूनच पाळली आणि आज निवृत्तीकडे येतानाही ती तशीच ताजी टवटवीत ठेवली आहे. जमिनीवर पाय ठेवून त्यांनी केलेली 36 वर्षांची अध्यापकीय वाटचाल समस्त शिक्षक वृंदांसाठी आदर्शवत आहे. अशा हसतमुख, मनमिळाऊ आणि विद्वत्ता जोपासून वाटचाल करणाऱ्या गुरुदास कुबल यांना सलाम. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.